नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। भुसारी दुकानाला आग, सिंधुदुर्गात ठाकरे शिवसेनेचा जनआक्रोश आणि एसटी कर्मचाऱ्यांवरील कारवाई पूर्ववैमनस्यातून। आता पाहूया सविस्तर बातम्या। महावितरणच्या गलथानपणामुळे जाणारे बळी समस्या थांबण्याचं नाव घेत नाहीयेत। राज्याचे ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष वेधूनही दुर्लक्ष होत असल्यानं अखेर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या माध्यमातून विघ्नहर्त्या देवाला महाआरती करत साकडं घालण्यात आलं। मयवाड इथं महावितरणच्या विभागाच्या विरोधात ठाकरे शिवसेनेकडून भक्तिभावानं महाआरती करण्यात आली। मयवाड नाका इथं गणेश मंदिरामध्ये झालेल्या या महाआरतीवेळी विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ, उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत कासार, तालुका प्रमुख मायकल डिसोजा, जिल्हा परिषद सदस्य राजन मुळीक, आबा केरकर, गुरुनाथ नाईक, निलेश शिरसाट, बाळा रेडकर, रवी तळवणेकर, मुन्ना मुळीक, नंदू नाईक, प्रकाश राऊत, वासुदेव राऊळ, सचिन गावडे, नम्रता झारापकर, स्मिताली नाईक, शिल्पा नाईक, सुभद्रा नाईक, प्रशांत नाईक, बाळा आरोंदेकर, संतोष पेडणेकर, अनिल विरनोडकर, संजय रेडकर, गोकुळदास मोठे, रामदास पेडणेकर, सारंग कोरगावकर, विनोद काजरेकर, प्रशांत बुगडे, तुषार पालव, नितीन कांबळी, बबन राऊत, रवींद्र काजरेकर, रवी सावंत, अनिल जाधव, विलास परब आदी मोठ्या संख्येनं पदाधिकारी, ग्रामस्थ, रिक्षा व्यावसायिक, मयवाड चौकातील व्यापारी उपस्थित होते। विजेच्या समस्यांबाबत राज्याच्या देवाभाऊंचं दुर्लक्ष होत असल्यानं अखेर देवाचा धावा करत सरकारला जाग आणण्यासाठी हे आंदोलन शिवसैनिकांकडून करण्यात आलं। कसई दोडामार्ग शहरात मोकाट जनावरांचा प्रश्न दिवसेंदिवस जटिल बनत चालल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षानं नगरपंचायतीचं लक्ष वेधलं होतं। सावंतवाडी विधानसभा उपाध्यक्ष रविकिरण गवस यांच्या नेतृत्वाखाली मुख्याधिकारी संकेत गायकवाड, नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांना निवेदन दिलं होतं। याची दखल घेत दोडामार्ग नगरपंचायतनं ॲक्शन मोडवर आली आहे। या प्रकरणी घंटा गाडीवरून तशा सूचना देण्यात आल्यात। जनावरं रस्त्यावर फिरताना दिसल्यास आता त्यांच्या मालकांवरच कारवाई केली जाईल असा इशारा देण्यात आलाय। या प्रश्नांची तातडीनं दखल घेतल्याबद्दल रविकिरण गवस यांनी नगराध्यक्ष चेतन चव्हाण आणि दोडामार्ग नगरपंचायतीचे आभार मानले। नमस्कार। राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने दोडामार्ग तालुक्यामध्ये रस्त्यावर फिरणाऱ्या मोकाट जनावरांबाबत नगरपंचायत आणि तहसीलदार सीओ यांना निवेदन दिलं होतं आपण। त्या निवेदनाची दखल नगरपंचायत माननीय नगराध्यक्ष चेतन चव्हाण साहेब आणि
CEO गायकवाड साहेब यांनी तातडीने दखल घेऊन उपाययोजना करून घंटागाडीवर अनाउन्समेंट चालू केल्याबद्दल दोघांचे मनापासून आभार मानतो. दोडामार्ग तालुक्यामध्ये ज्या येणाऱ्या अडचणी आहेत, विकासाबाबत काही उपाययोजना आहेत, त्याबाबत एकत्रितपणे असं सहकार्य अपेक्षित आहे आणि येणाऱ्या समस्यांना एकत्रितपणे काम करण्यासाठी असं सहकार्य राहू दे. धन्यवाद. कुडाळ तालुक्यात नुकताच देवळी समाजाचा विद्यार्थी गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला आणि अनेक मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला समाजाचे जिल्हाध्यक्ष राजन नाईक यांच्यासह चंद्रकांत अणावकर, बाळा कन्याळकर, सावळाराम अणावकर, वर्षा कुडाळकर आणि इतर प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात भास्कर केरवडेकर, अर्चना घावनकर आणि प्रदीप कुडाळकर यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली. त्यांनी सर्वांचे आभार मानून नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी समाजाच्या हिताचं काम करावं अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. यावेळी मंदार परुळेकर, डॉक्टर PG वजराटकर, प्रकाश सावंत, दिनेश आजगावकर, रश्मी मटकर, प्रसाद पोईपकर, भास्कर कविटकर, सुहास पाटकर, ॲडव्होकेट विवेक माणकुलकर, तेंडोली सरपंच अनघा तेंडोलकर, रोशनी मटकर असे इतर मान्यवर उपस्थित होते. मी 10वी पास आहे. मला 10वीमध्ये 73% प्राप्त झाले आहे. हा देवळी समाज सत्कार चांगला आहे. आमच्यासाठी देवळी समाजासाठी एक चांगली गोष्ट आहे. धन्यवाद. पहिलाच आपल्या समाजातील, आपल्या देवळी समाजातील कुठला तरी कार्यक्रम सर्वप्रथम अटेंड करतो आणि कुठल्याही समाजाच्या कामाला किंवा कुठेही अडचण आली तर मी सदैव सर्वांना मदत करेन. तरुणांना आणि विद्यार्थ्यांना हिरोज हवे असतात. आजच्या काळात सत्ता, संपत्ती, मनी पॉवर, मसल पॉवरच्या जोरावर कोणी हिरो बनू शकतो, पण ज्याला आपण हिरो समजतो तो आदर्श असतोच असं नाही. आदर्श हे वेगळे असतात. आपले आचार, विचार, संस्कार, त्यांनी पाळलेली जीवनविषयक मूलतत्व, त्यांची सेवाभावी वृत्ती आणि स्वार्थाच्या पलीकडे राहून, स्वार्थाच्या परिघाबाहेर राहून त्यांची काम करण्याची वृत्ती, हे समाजातले आदर्श असतात. त्या आदर्शात व्यक्तीने जी वाट घालून दिली त्या मार्गाने आपण सुशिक्षितांनी चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मृत्यूच्या दाढेत असलेला 9 वर्षाचा मुलगा जवळजवळ सर्व गमावलेलं होतं, तरीही गेलेलं सगळं राज्य परत मिळवण्याचं सोनेरी स्वप्न बघतो आणि आपला स्वाभिमान सुद्धा कधी करत नाही. त्याच्यापासून आपण काहीतरी शिकलं पाहिजे. आज या ठिकाणी अनेक जण बोलणारे आहेत, तुम्हाला मार्गदर्शन करणारे आहेत. मी एवढीच सदिच्छा व्यक्त करतो, तुम्हाला चांगलं ऐकायला मिळावं, चांगलं काहीतरी कळावं, यासाठी माझ्या मागावर जे बोलणारे आहेत त्यांच्या वाणीला लेखणीचं रूप प्राप्त व्हावं आणि तुमचे कान तृप्त व्हावे. या ठिकाणी मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. समाजाबद्दल बोलायचं झालं तर आता आपण जर व्यासपीठावर नजर मारली तर इथे अनेक क्षेत्रात काम करणारे अनेक महनीय व्यक्ती इथे उपस्थित आहेत आणि त्यांची उपस्थिती पाहून मला खरोखरच आज अभिमानाने सांगावंसं वाटतं किंवा मला अभिमान वाटतोय की त्यांना आपल्या समाजाबद्दल अभिमान आहे आणि त्या अभिमानापोटी आणि प्रेमापोटी आज ते इथे उपस्थित आहेत. आमचं कार्य म्हणायचं तर राजकारण म्हटलं की आमचं कार्य हे मी संकुचित असं मानते, कारण त्यांच्या कार्यापेक्षा आमचं कार्य खरोखरच मोठं नाही आहे. कारण ते डॉक्टर असतील, वकील असतील किंवा ते जे समाज किंवा शिक्षक असतील, ते जे समाजाच्या जडणघडणीमध्ये कार्य करत आहेत त्यांच्या मनाने आमचं कार्य हे खूपच लहान आहे असं मी समजते. कारण मी जी
आणि आता आपण बघतच आहोत डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, अगदी आपले अनावकर सर, गुरुजन त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मी एवढं बोलू शकत आहे. तर सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. समाजाप्रती आपलं प्रेम, भावना, आपली जी नवीन पिढी आहे त्याला सांगितलं पाहिजे की आपला समाज असा आहे. आपल्याला अभिमान वाटला पाहिजे आपल्या समाजाबद्दल. आणि यासाठी आपण घरोघरी आपल्या मुलांना देखील आपल्या समाजाबद्दल सांगितलं पाहिजे. तर आम्ही जेव्हा मोठी होत गेलो तेव्हा कुठेतरी आम्ही म्हणजे आत्ता आम्हाला आमच्या समाजाबद्दल कळतंय की आपला समाज कसा उगम झाला समाजाचा, आपल्या समाजातील लोकांनी काय सहन केलेलं आहे आणि आता परिस्थिती बदललेली आहे आणि आज ती आपण अजूनही चांगली बदल केला पाहिजे. आपल्या समाजाबद्दल प्रत्येकाने मोठा असं काहीतरी कामगिरी केली पाहिजे. त्या समाजाचं काम करताना पूर्वी आम्ही जिल्हा मेळावा घेतला होता कुडाळेश्वर मंदिरामध्ये. सुरुवात माझ्या घरातून झाली होती आणि अत्यंत चांगल्या प्रकारे त्या मेळाव्याला समाजाचा प्रतिसाद मिळाला होता. त्यानंतर बरेच वर्ष बाकीच्या काही तालुक्यामध्ये कार्यक्रम चांगले झाले, परंतु आमच्याच तालुक्यात आपण थोडे मागे पडलो हे मी सुद्धा कबूल करतो. काही अशा घटना घडल्या की जेणेकरून आता हल्ली 15 दिवसापूर्वी किंवा 20 दिवसापूर्वी जिल्ह्याची एक मीटिंग आम्ही घेतली आणि त्या मीटिंगमध्ये जिल्ह्याची कमिटी बदलण्याचं, खांदेपालट करण्याचं काम केलं. राजन नाईक यांना अध्यक्षपद या देवळी समाजाचं जिल्ह्याचं आम्ही सगळ्यांनी त्यांना. शिरोडा सागरतीर्थ टाग येथील मारुती मंदिरातील अखंड हरिनाम सप्ताह पार पडला. 7 दिवस मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. ज्ञानबा तुकारामचा जयघोष आणि पारंपरिक खेळ करत याची सांगता झाली. पाहूया त्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या समारोपाची दृश्य.
श्रावण सोमवार निमित्तानं सावंतवाडीकरांचं आराध्य दैवत श्रीदेव पाटेकरच्या आशीर्वादानं युवा रक्तदाता संघटनेकडून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं। शेकडो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला। राजवाडा इथं या महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं। पुरोहित बाळू कशाळीकर यांनी हा महाप्रसाद तयार केला होता। शेकडो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला। श्रावण सोमवार निमित्तानं देव पाटेकरांचं दर्शन घेण्यासाठी देखील मोठी गर्दी झाली होती। युवराज लखमराजे भोसले आणि राजघराण्याचे युवा रक्तदाता संघटनेच्या या उपक्रमात सहकार्य लाभलं। यावेळी युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, मेहर पडते, अनिकेत पाटणकर, गौतम माठेकर, राघवेंद्र चितारी, सूरज मटकर, दिग्विजय मुरगोड, वसंत सावंत, देवेश पडते, प्रथमेश कुडतरकर, अभिजित गवस, प्रसाद नाटेकर, शंभू विरनोडकर, प्रतीक पोरगावकर, ऋषिकेश भांबुरे, रोहित राऊळ आदी युवा रक्तदाता संघटनेचे सदस्य उपस्थित होते। मी सीमा पोद्दार, मी पालघर जिल्हा महिला काँग्रेसचे अध्यक्ष आहे। इथे मी माझ्या मुलीच्या ॲडमिशनसाठी अचानक आलेली। माझी मैत्रीण असते साक्षी बनसोडे, ती सिंधुदुर्ग जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्ष आहे। तिच्यामुळे मला इथे ह्या मंदिरात, शंकरजीच्या मंदिरात दर्शनाचा लाभ मिळाला, महाप्रसादाचा लाभ मिळाला। खूप छान वाटलं। इथून एवढा परिसर छान वाटला आणि जेवण खरोखर इथलं टेस्टी होतं। त्यामुळे इथलं जे सहकारी आहे, जे मंदिरचं ट्रस्टी आहे, जे सहकार्य करतात या सगळ्या कार्यक्रमाला, त्यांचे सर्वांचे आभार मानते। खूप छान कार्यक्रम। नमस्कार, मी सौ साक्षी समीर वंजारी, सिंधुदुर्ग महिला काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष। आज सुंदरवाडी सावंतवाडी येथे युवा रक्तदाता देवा सूर्याजी आणि त्यांचे सहकारी यांनी आज श्रावणी तिसरा सोमवार आज आहे आणि राजवाड्यामध्ये त्यांनी खूप सुंदर आणि उत्तम भोजनाचं आज त्यांनी आयोजन केलेलं आहे। मी स्वतः ह्या महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे आणि सावंतवाडीमध्ये खूप छान उपक्रम त्यांनी हा सुरू केलेला आहे। नेहमीच त्यांचं काम कौतुक करण्यासारखं असतं आणि प्रत्येक वेळी त्यांचं कौतुक करायला कधी कधी वेळही भेटत नाही, पण आज या सहभोजनाच्या निमित्ताने आज मला त्यांचं खूप कौतुक करावंसं वाटतं आणि असेच समाजामध्ये अशाच भविष्यात अशा कार्यकर्त्यांची, सामाजिक कार्यकर्त्यांची आणि मला वाटतं भावी नगरसेवकांची, अशा पद्धतीच्या आणि अशा विचारांच्या नगरसेवकांची सावंतवाडी शहराला गरज आहे आणि त्यांच्या भविष्यातल्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा। समस्त सावंतवाडीकरांचं आराध्य दैवत श्रीदेव पाटेकर आज श्रावणी सोमवार निमित्त, आज तिसरा श्रावण सोमवार, त्या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने पाटेकरचे आणि असंख्य असे भाविक भक्तगण येत असतात। तर त्यांचा एक आपल्या सावंतवाडीकरांच्या एक सेवा म्हणून त्या युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून आम्ही यावर्षी सर्वप्रथम महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन केलं होतं। तर मोठ्या भाविक भक्तांनी या ठिकाणी असंख्य असे भाविक भक्त येऊन या महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे। तर हे असंच हीच पाटेकरच्यांनी आपली जी सेवा आहे ती पूर्णपणे अशीच चालू राहावी अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो व जे जे भक्तगणांनी या ठिकाणी आले सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांचे आम्ही आभारी आहोत। तसेच ह्या वर्षी पण जसं महाप्रसादाचं नियोजन केलं तसंच दरवर्षी आम्ही सलग तिसऱ्या म्हणजे श्रावण सोमवार, तिसऱ्या सोमवारी आम्ही असंच महाप्रसादाचं आयोजन करू। सरकारचं करायचं काय? कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? भ्रष्टाचारी कलंकित मंत्र्यांचा राजीनामा, भ्रष्टाचारी कलंकित मंत्र्यांचा राजीनामा, या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे कलंकित मंत्र्यांचा राजीनामा, कलंकित मंत्र्यांचा राजीनामा।
पूर्ण महाराष्ट्रभर शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली भ्रष्ट मंत्र्यांना आणि कलंकित मंत्र्यांना विधिमंडळ बर्बाद करणाऱ्यांना हाकललंच पाहिजे अशा प्रकारची मागणी सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होत आहे। महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करत असताना महाराष्ट्राचा मंत्री मात्र त्या पवित्र अशा विधिमंडळामध्ये रमी खेळताना दिसतोय। या ठिकाणी लाडकी बहीण योजना आणून या ठिकाणी महिलांची मतं ज्यांनी गोळा केली ते मात्र आज महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री आपल्या आईच्या नावानं असलेल्या डान्स बारमध्ये इथल्या भगिनींना नाचवत आहेत। अशा प्रकारचं दुष्कृत्य या महाराष्ट्र राज्याच्या मंत्र्यांकडनं होत आहे आणि अशा मंत्र्यांना क्षणभर सुद्धा मंत्री या पदावर राहण्याचा अधिकार नाही। महाराष्ट्रामध्ये आक्रोश आहे आणि हा आक्रोश आज संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेनेच्या वतीनं आम्ही सादर करत आहोत। मला खात्री आणि विश्वास आहे जरा जरी शरम आणि लाज असेल तर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस अशा भ्रष्ट मंत्र्यांचे राजीनामे घेऊन पवित्र असं विधिमंडळाचं पावित्र्य राखण्याचं काम करतील अशी आम्हाला आशा आहे। जन आक्रोश आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सुरू आहे। आज सिंधुदुर्गात पण या दोन्ही जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून या ठिकाणी सुद्धा आज हे आंदोलन आहे आणि याच्यामागचं एकच कारण आहे की ज्या भ्रष्ट मंत्र्यांनी आतापर्यंत जो काही वेगवेगळी स्टेटमेंट देऊन तो गोंधळ माजवला आहे आणि ह्या सगळ्याच्या विरुद्ध जनतेमध्ये प्रचंड चीड आहे आणि या चिडीच्या भावनेतूनच आज सगळ्यांनी एकत्र येऊन आज या ठिकाणी अशा प्रकारचा कार्यक्रम उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेला आहे। या सगळ्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी हे हा माननीय मुख्यमंत्र्यांना हे सगळं रिपोर्ट देतील आणि त्यानंतर त्यांनी खऱ्या अर्थाने जर महाराष्ट्रात या ठिकाणी काम करायचं असेल, महाराष्ट्रातल्या जनतेच्या भावनेचा आदर करायचा असेल तर अशा लोकांचे राजीनामे घेणं या ठिकाणी भाग आहे आणि म्हणूनच हा जो कार्यक्रम आहे मी पुन्हा एकदा या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेने जो काही या ठिकाणी आक्रोश केलेला आहे त्यांना मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी या सरकारच्या विरोधामध्ये जनतेचा आक्रोश आहे आणि जे काही या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जे कलंकित भ्रष्टाचारी मंत्री आहेत या मंत्र्यांचा राजीनामा हा मंत्र्यांनी त्या ठिकाणी दिला पाहिजे, या सरकारने त्या ठिकाणी घेतला पाहिजे। ही आमची महाराष्ट्राच्या शिवसेनेची या सिंधुदुर्गातल्या जिल्ह्यातल्या शिवसेनेची भूमिका आहे। खरं तर आपण पाहिलं की माननीय या देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी कालच एक मोठा खुलासा या मतदानाच्या चोरीच्या बाबतीमध्ये या देशातल्या जनतेच्या समोर केलेला आहे। कशा पद्धतीने या देशातल्या मतांची चोरी झालेली आहे, लोकशाही नष्ट करण्याचा कसा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे आणि कशा पद्धतीने निवडणूक आयोग काम करतोय याच्याबद्दलचे सुद्धा पुरावे हे सुद्धा त्या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये या देशाच्या विरोधी पक्षाने त्या ठिकाणी दिलेले आहे। आणि म्हणून महाराष्ट्रातले आमचे लाडके नेते या राज्याचे शिवसेनेचे प्रमुख माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव ठाकरे साहेब यांनी आणि शिवसेनेनं एक मोठी भूमिका या महाराष्ट्रातल्या जनतेच्या माध्यमातून घेतलेली आहे। हा महाराष्ट्रातल्या जनतेचा संताप आहे, हा उद्रेक आहे, हा जन आक्रोश आहे आणि म्हणून जे जे कलंकित मंत्री आहेत, जे जे भ्रष्टाचारी मंत्री आहेत या मंत्र्यांनी तातडीनं त्या ठिकाणी राजीनामा द्यावा आणि खऱ्या अर्थानं हे जे काही सगळं सरकार आहे हे सरकार पूर्णपणे भ्रष्ट आहे, हे सरकार त्या ठिकाणी कलंकित आहे आणि म्हणून या सरकारचा राजीनामा त्या ठिकाणी मिळाला पाहिजे ही शिवसेनेची आग्रही मागणी। त्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज जन आक्रोशच्या रूपात आज या ठिकाणी आंदोलन प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केली जात आहे। यामध्ये जे जे विधिमंडळ किंवा विधिमंडळामध्ये जे जे मंत्री आहेत त्यांची एकंदरीत कामगिरी जर पाहिली त्याच्यामध्ये माणिकराव कोकाटे असतील यांना शेतकऱ्यांच्या सुखदुःखाशी काही देणं घेणं नाही आहे। शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित असतेवेळी शेतकऱ्यांचे प्रश्न विधानसभेत न सोडवले पाहिजे ते न सोडवता ते विधान भवनामध्ये आज रमी खेळण्याचं काम त्या ठिकाणी करतायत। अशा मंत्र्याचं फक्त खातं बदलून त्यांना त्या ठिकाणी क्रीडा खातं दिलेलं आहे म्हणजे भविष्यात ह्या रमी खेळ या क्रीडामध्ये समाविष्ट करण्याचं काम कदाचित माणिकराव कोकाटे करतील। संजय शिरसाट जे सांगतायत हा तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे माझ्या बापाचं काय जाते आहे म्हणजे या शेवटी जनतेच्या पैशाला आज त्यांनी त्या ठिकाणी काही किंमत ठेवलेली नाही आहे। यानंतर असलेले योगेश कदम आपल्या आईच्या नावाने त्या ठिकाणी बार चालवण्याचं काम करतायत। एकंदरीत ह्या सरकारने ज्या ज्या योजना फक्त सांगण्याचं काम करतायत म्हणजे जसं एखादा दुकानदार असतो त्याच्या गप्पा गोष्टी मोठ्या असतात पण दुकान चुरमुऱ्याचं असतं अशी परिस्थिती आज या सरकारची झालेली आहे। कोणत्याही योजना या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी राबवल्या जात नाही आहे। शेतकऱ्यांना कर्जमाफी असेल ही कर्जमाफी सुद्धा शेतकऱ्यांना दिली जात नाही। जी जी आश्वासनं त्यांनी
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिली होती त्या आश्वासनांना हरताळ पाडण्याचं काम आज या असलेल्या महायुती सरकारनं केलेलं आहे आणि म्हणून जनतेमध्ये आज जो आक्रोश आहे हा आक्रोश आज आमच्या असलेल्या शिवसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाच्या समोर हा आक्रोश आम्ही जनतेच्या वतीने व्यक्त करतोय। जिल्हाधिकाऱ्यांनी आक्रोश महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्यापर्यंत आमच्या संवेदना जनतेच्या पोचवाव्यात आणि या महाराष्ट्रातील कलंकित मंत्र्यांच्या त्यांचे राजीनामे घ्यावेत आणि जी आश्वासनं आपण विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी दिलेली आहेत ती आश्वासनं प्रामाणिकपणे पाळण्याचा प्रयत्न करावा हे आजच्या आक्रोश मोर्चा धरणे आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना आम्ही या ठिकाणी जाहीर विनंती करत आहोत। गैरवर्तणुकीचा ठपका ठेवून आणि वेंगुर्ले आगार वाहतूक नियंत्रक यांना मारहाण प्रकरणी वेंगुर्ले आगारातील 10 आणि कुडा आगारातील एका एसटी कर्मचाऱ्यांना विभागीय कार्यालयाकडून निलंबित करण्यात आलं होतं। दरम्यान ही कारवाई चुकीची असून अधिकाऱ्यांनी पूर्ववैमनस्यातून केल्याचा आरोप भाजप प्रणित सेवा शक्ती संघर्ष संघटनेचे पदाधिकारी रोशन तेंडुलकर यांनी केलाय। काय म्हणाले तेंडुलकर पाहूया। साहेब, एक गोष्ट लक्षात घ्या की सदरची जी काय आज मीडियाच्या द्वारे सोशल मीडियाच्या द्वारे जी काय बातमी प्रसारित केली जाते 100% चुकीची आहे। एक गोष्ट मुळात लक्षात घेतली पाहिजे की कुठल्याही पक्षाला आपण बदनाम करण्यासाठी महामंडळाची नोकरी स्वीकारलेली नाही। दुसरी गोष्ट, जी सत्य वस्तुस्थिती आहे ती आपण 100% सांगितली पाहिजे। त्याच्यासाठी कोणालाही घाबरण्याची परिस्थिती आजपर्यंत या भाजप महायुतीच्या सरकारमध्ये अजिबात नाही आहे। दुसरी गोष्ट की जर संदर्भित आगार व्यवस्थापक चुकीच्या पद्धतीने कामकाज करत असतील आणि त्यांच्या कामकाजाचा जो काय लेखाजोखा होता तो आदल्या दिवशी सेवा शक्ती संघर्षाचे जिल्हाध्यक्ष संदेशजी गोट्या सावंत साहेबांनी आदल्या दिवशी एक्सपोज केला होता आणि त्या दृष्टिकोनातून संदर्भित पदाधिकाऱ्यांवर पूर्ववैमनस्यातून पूर्वग्रह दूषित ठेवून त्यांच्यावर आजची जी काय झालेली कारवाई आहे ती 100% त्यातूनच झालेली आहे आणि संदर्भित आरोपपत्रामध्ये संदेशजी गोट्या साहेबांना त्यांनी टार्गेट केलेलं आहे। याचं कारण एवढंच आहे की त्यांनी आजपर्यंत केलेले टेबला खालूनचे जे व्यवहार आहेत ते आम्ही त्या दिवशी संदर्भित कर्मचाऱ्यांच्या समोर एक्सपोज केले होते आणि तेच त्यांच्या मर्मी लागलेले आहेत। त्याच्यातूनच ही आमच्यावर एकतर्फी कारवाई झालेली आहे। या संदर्भात तुमची भूमिका काय साहेब? 100% आज कायद्याचं राज्य आहे, भाजप महायुतीचं सरकार आहे आणि या संदर्भात आमचे विद्यमान आमदार कुडाळ महालोर मतदारसंघाचे निलेशजी राणेसाहेब यांच्याशीच आमचा संपर्क झालेला आहे। पालकमंत्री जिल्ह्याचे नितेशजी राणेसाहेब यांच्याशी संपर्क झालेला आहे। जिल्ह्याचे आणि आपले महायुतीचे खासदार नारायणरावजी राणेसाहेब यांच्याशी संपर्क झालेला आहे आणि यातून आम्ही कायद्याच्या दृष्टिकोनातून संदर्भित जे कोण अधिकारी असतील त्यांना कुठल्याही प्रकारे आपण कुठल्याही पद्धतीने हेकेखोरपणाचं कुठल्या पद्धतीने आम्ही त्यांना दोषारोप करणार नाही, पण कायद्याच्या तरतुदीमध्ये त्यांना शिक्षा आणि त्यांना कुठेतरी आपण दडपण आणण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत। सालेवाडा येथील दीनानाथ शिरसाट यांच्या भुसारी दुकानाला रविवारी रात्री आग लागली। वेळीच अग्निशमन बंब दाखल होऊन आगीवर नियंत्रण आल्यानं मोठा अनर्थ टळला। ही घटना सालेवाडा परिसरात घडली। यावेळी घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती। नगरपालिका अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाल्यानंतर आग विझवण्यात यश आलं। दुकानात असलेल्या फ्रीजनं पेट घेतल्यामुळे हा प्रकार घडल्याचं सांगण्यात आलं। या दुकानातील सर्व वस्तू जळून खाक झाल्यात। सुदैवानं वेळीच आग आटोक्यात आणण्यात यश आल्यामुळे मोठा अनर्थ टळला। अन्यथा दुकानाला लागून असलेली दुकानं आणि घर आगीच्या भक्षस्थानी पडून अनर्थ घडला असता। आंबोलीमधील मॅरेथॉन स्पर्धेस बेळगाव, हुबळी, धारवाड, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि गोवा
या भागातून तब्बल 600 स्पर्धक सहभागी झाले होते। माजी शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढून स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं। यावेळी आमदार दीपक केसरकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी झेंडा दाखवून स्पर्धेला सुरुवात केली। यावेळी केसरकर आणि सावंत यांनी सर्व स्पर्धकांना शुभेच्छा दिल्यात। आंबोली सरपंच सावित्री पालेकर यांनी सर्वांचं स्वागत केलं। ही स्पर्धा आंबोलीच्या जकातवाडी येथून सुरू झाली। सुरुवातीला 32 किलोमीटर, त्यानंतर 15 किलोमीटर, 7 किलोमीटर आणि शेवटी 5 किलोमीटर धावणाऱ्या लहान स्पर्धकांना झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला। महाभारताचा अभ्यास करून त्यावर पुस्तक लिहिणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळमधील 15 वर्षीय वेदांत विवेक पंडित याच्या महाभारताचे अंतरंग या पुस्तकाचं प्रकाशन पार पडलं। वैद्य परीक्षित शेवडे यांच्या हस्ते त्याचं प्रकाशन झालं। कोविड काळात 6व्या इयत्तेत असताना वेदांत यानं कुतूहलापोटी महाभारतावरची पुस्तकं वाचली। त्यावर सुरुवातीला इंग्रजीतून लेखन केलं, मग त्यानं यावर मराठीत लेखन केलं। वेदांत 10वीत आहे, पण त्यानं केलेलं वैचारिक काम खूप मोठं आहे अशा शब्दात वेदांतचं कौतुक केलं। सुप्रसिद्ध वैद्यराज सुविनय दामले यांनी या पुस्तकाची प्रस्तावना लिहिली। आरती प्रभू कला अकादमी सभागृहात आयोजित केलेल्या प्रकाशन सोहळ्याला वैद्यराज परीक्षित शेवडे, पुस्तकाची प्रस्तावना लिहिणारे सुप्रसिद्ध वैद्य सुविनय दामले, लेखक वेदांत पंडित हे व्यासपीठावर उपस्थित होते। कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते योगेश्वर श्रीकृष्ण, भारत माता आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून झालं। यावेळी उपस्थित पाहुण्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला। सौ पंडित आणि सौ देसाई यांनी मान्यवरांचे औक्षण करून रक्षाबंधन केलं। कॉम्पिट करण्याची संधी मला मिळाली। त्यापेक्षा दुसरं भाग काय आहे, वेदांताचं वय लक्षात घेतल्यानंतर मी जेव्हा ते पुस्तक वाचत होतो तेव्हा माझ्या लक्षात येत नव्हतं की हे एवढा मुलगा कसं लिहू शकेल। सरना मी विचारलं की वय नक्की एवढंच आहे, तुम्ही सांगताय की वेदांताने जे लिहिलं त्याच्या बुद्धिमत्तेला आता त्याची चुणूक तुम्हाला समजली की विषय इथे असून चालत नाहीये, इथे असावा लागतो तर तो असा बाहेर पडू शकतो। वेदांताच्या महाभारत इथे हृदयामध्ये कृष्ण आहे आणि त्यामुळे त्याच्या दृष्टीने त्याने तो वेदाचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला। मुलाचे पाय पाण्यात दिसतात असं म्हणतात। माता पित्याने त्याचं नाव वेदांत अगोदरच ठेवून दिलंय, त्याला कदाचित पुढे वेदाचा अर्थ सांगायचा असेल म्हणून असेल कदाचित। मोबाईल वरती गुगल ट्रान्सलेट वरून ते भाषांतर करायचो, ते भाषांतर करून ते लिहायचो आणि असं करत करत ते 1-2 महिन्यामध्ये पूर्ण झालं। आणि नंतर म्हटलं की वेळ तर होता म्हणून म्हटलं की आपण आपल्या भाषेत सुद्धा लिहूया, म्हणजे मराठीमध्ये लिहूया। आणि मी मराठीमध्ये सुद्धा ते लिहिलं आणि ते लिहिल्यावरती मला काही म्हणजे चुका वाटणीच दिलेल्या म्हणून ते एका पुन्हा लिहिलं होतं। माझ्यासाठी औपचारिकता राहिलेली नाहीये, मन भरून आले माझं, कारण या पुस्तक लिहिण्यापासूनच्या आणि आताच्या प्रकाशनाच्या टप्प्यापर्यंत अनेकांची मदत झाली, अनेकांचं सहकार्य लाभलं, त्यातून आता कार्यक्रम साकार झालेला आहे। आता मला स्वतःला पुस्तक वाचनाची आवड आहे, आमच्या घरामध्ये पुस्तकांची कपाटं भरलेली आहे, पण माझी दोन्ही मुलं, मोठ्या मुलीचं नाव केतकी आहे आणि वेदांत, यांना मी कधी सांगितलं नाही की वाचन करा म्हणून, हे वाचा ते वाचा असं कधी सांगितलं गेलं नाही। पण ईश्वरी कृपेने ही दोन्ही मुलांना वाचनाची आवड आहे आणि वाचनाच्या आवडीतूनच हे महाभारत घडलेलं आहे जे आपल्या समोर आहे। महाभारतावरती एखादा अशा पद्धतीचं पुस्तक लिहावं ही कौतुकास्पदच वाटणारी गोष्ट, पण मुळात महाभारत वाचावं ही प्रेरणा होणं 6वीत असतानाही कौतुकास्पद गोष्ट आहे। आणि हे
करावं तेवढं कौतुक कमी आहे, त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांचंच या बाबतीत करावं तेवढं कौतुक कमी आहे. पण सांगणं हे आहे की आता ह्याच्या बाबतीमध्ये एवढंच वर थांबू नकोस. अख्खं महाभारत पडलेलं आपल्या समोर, त्यातली प्रत्येक पर्व घे. जसं तू मोठा होत जाशील, तुझे परिपेक्षा अजून बदलतील, आपल्यामध्ये प्रगल्भता अजून येते, कारण आपण जगाचे अनुभव घेतो. आम्ही लोक आजही ज्यावेळेला आमच्या संविधान पुन्हा पुन्हा वाचतो त्यावेळेला मग ते अगदी माझ्या वयासारखा एखादा छोटा वैद्य असला काय किंवा वैद्यराज दामले सरांसारखे ज्येष्ठ वैद्य असले काय, आम्ही आजही ज्यावेळेला आमच्या संविधानामधली सूत्र उघडतो आम्हाला वाटतं की अरे हे काहीतरी वेगळं आहे ना, आपल्याला अर्थ काहीतरी वेगळं आहे, काहीतरी पूर्वी लक्षात आला नव्हता. कारण आपल्या पूर्वासुरींचे आशीर्वाद कुठून तरी त्या ग्रंथाच्या स्वरूपाने येत असतात. आणि त्या पद्धतीने ज्यावेळेला अजून प्रत्येक पर्वावरती एक स्वतंत्र पुस्तक लिहिते की ज्याच्यातून आपल्याला ते काय सांगता हे सांगत जाईल. प्रस्तावना कोणाकडून घ्यायची ते तुला माहिती आहे. राज्यातील महायुती सरकारच्या विरोधात आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी करण्यासाठी अशी मागणी करत ठाकरे शिवसेना पक्षानं रत्नागिरीत जन आक्रोश आंदोलन केलं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या आंदोलनाला मोठ्या संख्येनं कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शिवसेना ठाकरे जिल्हा प्रमुख दत्ता कदम, जिल्हा संपर्क प्रमुख सहदेव बेटकर, संजय पुनस्कर, शिवसेना तालुका प्रमुख शेखर घोसाळे, शहर प्रमुख प्रशांत साळुंखे, विपिन शिवलकर, नेहा माने, रशिदा गोदड, राजश्री शिवलकर आदी उपस्थित होते. याच रामदास कदम दाखवलेला आहे. हा रामदास कदम ज्याला निषेध आम्ही केल्याशिवाय मंडळगार दापोडी खेळला आम्ही दाखवून देणार म्हणून आज आंदोलन केलेलं आहे या ठिकाणी. पण पालकमंत्री उदयजी सामंत यांनी लोकांना आम्हाला आश्वासन दिलं की रोजगार करीन, तुम्हाला रोजगार देईन, रस्ता देईन. हा भ्रष्टाचार करतोय. त्या भ्रष्टाचारावरती आजच आंदोलन आहे. हा कोकणवासी अजून त्याला कळलं नाही आहे, पण कळून आम्ही त्याला दाखवणार. रस्त्यांसाठी आंदोलन केलेलं आहे, तो रस्त्यांचा तसाच आहे. मला वाटतं आता गणपती पुन्हा येतात, कुठल्या गणपतीला रस्ता पूर्ण होणार होता माहित नाही, पण हे आंदोलन एक आगळं वेगळं आहे. आम्ही सगळे थकलो आहोत रस्त्यांसाठी आंदोलन करून. आमचे रस्ते सगळे आता छान झालेले आहे, पूर्ण मुंबईपासून तर अगदी पार गोव्यापर्यंत. आणि त्याच्यामुळे आम्ही त्याच्यासाठी आंदोलन करत नाहीये, पण आताचं जे आंदोलन आहे की जे आमचं उच्च सभागृह आहे संसद विधान भवन आणि ह्या विधान भवन मध्ये मंत्र्यांना घरी खेळायला वेळ मिळत नाही, म्हणून ते रमेश शेटाची दुर्दैवाची गोष्ट आहे. 1 मे 1960 रोजी या महाराष्ट्राचा मंगल कलश स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आणला आणि एका पुरोगामी महाराष्ट्राची स्थापना केली. त्या गोष्टीला सुद्धा जवळ 65 वर्ष झाले आणि त्यामुळे महाराष्ट्र या मराठी माणसाचा आहे. त्या मराठी माणसाला सन्मानानं या राज्यामध्ये जगता आलं पाहिजे. जो कंत्राटी कायदा जो नोकरदारांच्या संदर्भात जो आहे त्याच्या संदर्भात सुद्धा 288 मधला कुठलाही आमदार आज रोजी बोलत नाही. आपण वाड्या वस्तीवर जाऊन सांगितलं पाहिजे की हे सरकार किती नालायक आहे, हे किती सरकार बेजबाबदारीने वागत आहे. हे सरकार फक्त घोषणांची घोषणाबाजी करतं आणि एक चांगली योजना राबवली जाते. आज रोजी सर्व महिलांना गुंतवून ठेवलेला आहे. आम्हाला जे काही पैसे दिले जातात ते पैसे लाडकी बहिणीच्या योजनेमध्ये ते पैसे वाटते केले जातात. आज आपण पाहिलं आपल्या इथे जरी आपण आढावा घेतला किंवा राज्याचा किंवा महाराष्ट्राचा किंवा जिल्ह्याचा आढावा घेतला तर आमच्या इथल्या सामाजिक जे प्रशासकीय अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांचे सुद्धा पगार झालेले नाहीत. त्या सर्वसामान्य जनतेने हे सरकार जे निवडून दिलं होतं त्या सर्वसामान्य जनतेचा आज रोजी या सरकारने विश्वासघात केलेला आहे. आणि हा विश्वासघात केलेला असताना आपल्या हातामध्ये काय, आपण विरोधाची सगळी माणसं, आपण विरोधाचे कार्यकर्ते आहोत, आपण पेटून उठलं पाहिजे. श्री क्षेत्र कुणकेश्वर येथील तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्तानं भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
पहिल्या पूजेचा मान सहाय्यक धर्मादाय आयुक्त सिंधुदुर्ग अवंतिका कुलकर्णी आणि श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर अध्यक्ष एकनाथ केशव तेली यांना देण्यात आला। यावेळी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली। नमस्कार। आजचा श्रावणी सोमवार या तिसऱ्या सोमवार निमित्त या ठिकाणी या कुणकेश्वरच्या पवित्र नगरीमध्ये पूर्ण नगरी भक्तिमय वातावरणात पुरून गेलेली आहे। सकाळी 5 ते 6 या वेळात मान्यवरांकडून पूजा करण्यात आली। त्यामध्ये आमच्या धर्मादाय आयुक्ता अवंतिका मॅडम कुलकर्णी आणि त्यांचे मिस्टर आणि आमचं स्वतःचं जोडपं असं आम्ही दोघांनी 2 जोडप्यांनी मिळून आज सकाळी मानाची पूजा केली आणि 6 वाजता ज्या दर्शन रांगा चालू झालेल्या आहेत त्या आत्ता ह्या मितीपर्यंत पूर्ण लांबच्या लांब रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत आणि आज भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि हा पूर्ण परिसर भक्तिमय आणि पूर्ण भक्तीमध्ये न्हावून गेलेला आहे। अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि आज अशा सकाळपासून भक्ती भजनं सर्व हे चालूच आहे। पण आत्ताच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं सांस्कृतिक भजन मंडळ या ठिकाणी आत्ताच आमच्या इथे त्यांचा सन्मान करून त्या ठिकाणी आत्ता त्यांचं भजन चालू होणार आहे। जवळजवळ सुमारे 50 भजनी बुवा या ठिकाणी आलेले आहेत आणि आता त्यांचं भजन चालू झाल्यानंतर प्रत्येकजण एक एक अभंग म्हणणार आहे। मला वाटतं जवळजवळ 4 ते 5 तास हा भजनीचा कार्यक्रम या ठिकाणी सध्यापर्यंत चालेल आणि अशा प्रकारचं प्रत्येक भक्तगण प्रसन्न वातावरणात या ठिकाणी श्रीच्या जवळ जाऊन दर्शन घेऊन पूर्ण प्रसन्न मुद्रेने या ठिकाणी मागे फिरत आहे आणि सगळा आनंद या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि अशा प्रकारचा येणारा पुढचा जो 4था सोमवार आहे
तोही 4था सोमवार याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात भरेल, मोठ्या प्रमाणात भक्तिमय वातावरण या ठिकाणी निर्माण होईल, अशा प्रकारचे सगळं या ठिकाणी वातावरण फुलून गेलेलं आहे. या सर्व भक्तगणांना आजच्या या 3ऱ्या सोमवार निमित्त मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या सर्वांच्या आमच्या स्वयंभू स्फूर्तीस्थान, प्रेरणास्थान आणि स्वयंभू श्रीदेव कोकणची काशी या सर्वांची मनोकामना पूर्ण करो. त्यांना उदंड आयु आरोग्य देव आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण हो. आणखी हे भक्तिमय वातावरण अशाच प्रकारे पूर्ण जिल्ह्यामध्ये निर्माण हो, अशा श्रीदेव कुणकेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद. या ठिकाणी भाविक भक्तगणांसाठी पूर्ण रांगेत उभे राहण्यासाठी या ठिकाणी पूर्ण देवस्थान ट्रस्टच्या वतीने व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक रांगेमध्ये पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि प्रत्येक भाविकाला या ठिकाणी खिचडीचं वाटप प्रसाद म्हणून, उपवासाचं खिचडीचं वाटप या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणखीन येणारा भाविक त्यासाठी एसट्यांची गाड्यांची व्यवस्था किंवा पोलीस यंत्रणासुद्धा या ठिकाणी सज्ज झालेली आहे त्यांच्या पूर्ण काळजी घेण्यासाठी. आणि अशा प्रकारे पूर्ण येणाऱ्या भक्तगणांचं चांगल्या प्रकारे इथं दर्शन व्हावं, शिस्तीत दर्शन व्हावं, सुस्थितीत दर्शन व्हावं, यासाठी सुद्धा या ट्रस्टने आणि संपूर्ण सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आणि ग्रामस्थांनी या ठिकाणी ग्रामस्थसुद्धा स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी जवळजवळ 15 स्वयंसेवक म्हणून इथं काम करतायत आणि ते स्वयंसेवक प्रत्येकाला चांगल्या प्रकारे शिस्तीत रांगेत दर्शन कसं मिळेल यासाठी आटोकाट त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आणि प्रत्येक भाविकांना सुद्धा आम्हा ट्रस्टला किंवा पूर्ण गावाला चांगल्या प्रकारचं सहकार्य, पोलीस खात्याला सुद्धा चांगल्या प्रकारचं सहकार्य आणि एसटी खात्याला सर्वांनाच चांगल्या प्रकारचं सहकार्य आज भाविक भक्तगण देत आहेत. आणि सर्वांना आम्ही आवाहन केलं आहे की तुम्ही सांभाळून चला. कुठल्याही प्रकारचं या यात्रोत्सवाला किंवा या जो भक्तिमय वातावरण आहे किंवा पूर्ण भक्तिमय या ठिकाणी जे वातावरण निर्माण झालं आहे याला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागतं कामा नये, अशा प्रकारचं आम्ही सर्वांना सूचना दिल्या आहेत आणि वजा विनंती पण केलेली आहे. त्याप्रमाणे सर्वजण आनंदात, उत्साहात, मनमोकळेपणाने दर्शन घेत आहेत आणि चांगल्या प्रकारे परतीचा प्रवास करतायत. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. भुसारी दुकानाला आग. सिंधुदुर्गात ठाकरे शिवसेनेचा जनआक्रोश आणि एसटी कर्मचाऱ्यांवरील कारवाई पूर्ववैमनस्यातून. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.